श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेथे अथवा हास्ये करुण भलत्या मीसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषध नेनता भक्षित परिरोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकित परिभस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परिसकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोण शिवस्मरण घडू का. हे का व्यर्थ हा का फोडिती शिवशिमनामे ओरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उमा वल्लभ नामये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडू का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संत पर्ण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवसी बिल्वादळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सूरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्धी सूरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करू. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊनी करी पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोधांगुलित्रान आणि कही हाती शस्त्र सामग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारुण शोभा आणिली कैलासींची. शुद्ध रजत कटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती.
मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे एकटाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा धुमधुमल्या विशेष लक्ष दीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद नमाये अंबरी एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासता बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालुनी शिव मंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले घोरांदर सेवतावन ना ढळतीच जीव लघु दारुण तो वरुण तुमचे सदन वासरमणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारी विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडुगनी परिपतीहीन रजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण उडगणे मागे झळकती असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगणी शोभायमान पसरला योग भ्रष्ट कर्मभूमी सपावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनी हुन भूमीस लागल्या येऊन माझी रविशशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसल्या व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढोनी सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो ते पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णाथ व्याधास उपवास जागरण घडत सायासन करिता अनायासे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली या रजणी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परम सुकुमार तेजस्वी व्याधतीये लक्षिला दुरुण कृतांतवत परम दारुण आकर्षण ओढिला बाण देखो निया हरिणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायाविन कामजवरी लाविला बाण मी तर हरिणी आहे गर्भिण वधतुवान करावा उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान वधिता दोष तुझ दारुण एक रथ भरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियेला शतबस्त वधिता एक
वृषभहत्येचे पातक, शतवृषभ ते गौहत्या देख, घडली शास्त्र वदसतसे. शतगोहत्यांचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण, शतब्राह्महत्यांचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसताये अवसरी, मज मारिसी कावनांतरी, व्याध म्हणे कुटुंब धरी, उपवासी वाट पाहत. मीही अजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र, परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नराईशा सांगसी गोष्टी, तुझ देखोनिया दृष्टी, दयाहृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझे वडे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी, महाप्रयत्ने करुणिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सूरवर, नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमिन, माझी या अंग सुवास वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग, सुधा पानी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गींचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोनासी. मदंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन, हिरण्यनामा दैत्य दारुण, सुर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी केला तो असुर, त्या दुष्टा संगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून, इतक्यांत घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परम शोभोणी शाप देत, तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी, हिरण्यसुर माझिये भजणी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत, ऐका व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थी. पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्षमखदलना सर्वसाक्षा, उहुशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उहुशाप वदला पयफेन धवल, 12 वर्षे भरता तत्काळ, पावाल माझी आपदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी, तरी मी गर्भीन आहे हरिणी, प्रसूत काल समीप असे. तरी मी आपुल्या वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलिली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परिविश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारुण, शपथ वदे यथार्थपूर्ण, यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आन ऐकाते.
ब्रह्मनकुळनी उपयोजन, जो न करी वेदशास्त्र अध्ययन, सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन, एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिधले जे ब्रह्मवृंदा, हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत्य निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सांडुनिया. देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळांत करीती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतरांसी करीती वियोग, ते नपुंसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत, तो जगपुरीश भक्षक काग होत, शिष्यांसी विद्या सोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित पतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रीच्या गायी वळुनी आनिती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, वृथा करी साधू छळन, आणि वर्ष पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, भ्रतारासी अवेरित, धनधान्य सोनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणूनिया त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती, तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्भस्तिरती, त्या दासी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयांते. जे जागरण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती, यती उपवासे पीडिती, त्यांते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिनी, पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्या गृहीतेव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांस कदान्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यांसी शिणवित, तो ये जन्मी मर्कट होत, सासू श्वसुरा स्नुषा गांजित, तरी बाळक न वांचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागुण, जरी मी नये परतोन, तरीही महत्पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार, ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता, हरणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडूनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी, अर्धपाप जळले मुळी हुनी, सप्तजन्मीचे ते धवा.
नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगीमुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधेंबान ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामा नळे पडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनांत, म्हणे शपथ बोलो निजाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. पापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटित, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करीत, संत भक्तांसी द्वेष धरित. हरिहर चरित्रे अव्हेरी, माझे शिरी ती पापे. धनधान्य सोनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुशासन मार्गे वर्तता, त्यांसी व्यर्थची गांजिती ते न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधूचे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध. ते मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अति शूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणोनिया अनाचर करीती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी, तिये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निभजे तो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजीत. त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय, देता घेता मद्यपी होय. जो ब्राह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला, पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेवुणी, स्त्री भोग करी ते दिनी. तो श्वान सुकर योनी, उपजेल निःसंशये. व्यवहारी दहांत बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वजनरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करुण, एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जान, सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधुनिंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरिये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जान, उदरी मंदाग्नी होय पै. गृहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडोन, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्री गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंशन वाढे कधी. गुरुसंत माता पिता, त्यांसी होय जो निर्भस्थिरता. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी,
दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारींचे तरुवर अश्वत्थादी वृक्षसाचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणांसी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत, आणि तरी स्त्रियाचे लग्न मोडित. तरी स्त्री ससल राहे पोटांत, वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहुन, त्यांसी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधिर होय जन्मोजन्मी. जो पीडित माता पितयांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विण पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारती बहुजीव संहारी, तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजतांची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळंतपणी दग्ध भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यांस हासता निपत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागुण, मी सत्वर येते पतीस भोग देऊन. नये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दिनवन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यांसी पुसून येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण घोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी बरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे, भूतप्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यांस जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यांत दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अभेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्र धोय विश्वासघात करीती, मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती.
ब्रह्मवद गोवधन वारिती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसोवोनी पाहेरी उमात्मान जेवी गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोट शूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळन एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अवेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दर्दुर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जान ते पिशाच योनी पावती. एक देवार्चनी वीट येत ब्राह्मण पुजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अवेरित त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी मने सत्वर जाई स्वनाथा मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गदित श्रूनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळेहून भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला वृत्तांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक. गोब्राह्मणांचे कोंडी उदक क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा विघडती एक स्त्री पुरुषा विघड पाडती. देव ब्राह्मण देखोन खालिती न करीती सदा मान. निदती बोलती कठोर वचन यमकर चरण छेदितयांचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुखे होती रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चित शेण पक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयांसी ताडित लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण धन नवेची अणुप्रमाण. तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला तो जेने रिता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवुनी घातला बाहेरी. त्याहुनी या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोण पारधी सद्गत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपाल करून बाळांसी स्तन देऊ नये. ऐसे ऐकोणी मृगिल बलाह्या गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावुनिया तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवित. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी.
मृगे पाडांसहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पार दिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वदी पार दिया. ज्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रामाची न समाये. दिव्यवाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सूरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सूरगण सर्वही. व्याधनेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी, रसभरीत बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुनवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यांस प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीयाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवर्पणमस्तु. शुभं भवतु.